नमस्कार. मी आता तुम्हाला बारीक मेथीची भाजी कशी बनवायची ते दाखवते. ही बघा, अशी बारीक मेथी असते. तिला मी बारीक चिरून घेतली आणि स्वच्छ दोन तीन पाण्यातून धुवून घेतली, कारण याच्यामध्ये माती असते. त्यासाठी 2-3 पाण्यातून धुवून घ्यायचे. साहित्य बघा, 2 टोमॅटो घेतलेत, 2 कांदे घेतलेत चिरून, 2-3 मिरच्या, लसूण घेतलाय चिरून, 5-6 पाकळ्या, फोडणीसाठी थोडंसं जिरं घेतलंय, कोली मसाला 1.5 चमचा, गरम मसाला 1 चमचा, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, चवीनुसार मीठ. चला आपण सुरुवात करूया. मेथीला थोडंसं गरम पाणी करून घेऊया. याच्यामध्ये पाणी टाकते, कारण काय त्याच्यामध्ये काय जंतू वगैरे असतील ते गरम पाण्याला निघून जातील. हे बघा, गरम पाणी झालंय. आता गॅस बंद करते. गॅसवरती कढई ठेवले. आता त्याच्यामध्ये तेल टाकते. हे मी राईचं तेल टाकते. तुम्ही कुठलंही टाकलं तरी चालेल. तेल तापलं. आता त्याच्यामध्ये जिरे टाकते. कांदा टाकते. कांदा लाल करून घेऊया. कांदा लाल झालाय. आता त्याच्यामध्ये मिरची टाकते, लसूण टाकते, मिक्स करून घेऊया. तर टोमॅटो टाकते. टोमॅटो थोडंसं शिजवून घेऊया. टोमॅटो आणि कांदा नरम झालाय, शिजलाय. आता त्याच्यामध्ये मसाले टाकते. धने पावडर, हळदी पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, कोली मसाला, मिक्स करून घेते. आता थोडंसं पाणी टाकते. आता मेथी टाकते.
आता मिक्स करून घेते. आता मीठ टाकते. थोडंसं पाणी टाकते. मिक्स करून झालं. तुम्ही याच्यामध्ये ओला नारळसुद्धा टाकू शकता, बटाटासुद्धा कापून टाकू शकता. आता आपण स्लो गॅसवरती 2-3 मिनटं शिजवून घेऊया. दोन 3 मिनटं झाल्यात आपले. मेथीची भाजी झाली. आता गॅस बंद करते. बारीक मेथीची भाजी आपली तयार आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.